बाबा, हं? आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं? हं. गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. घोषणा बाहेर गेल्यानंतर त्याचप्रमाणे आम्ही ऑफिशियली प्रोग्राम आयोजित केलेला आहे. घोषणा बाहेर गेल्यानंतर त्याचप्रमाणे आम्ही ऑफिशियली प्रोग्राम आयोजित केलेला आहे. काल ते सर्व 7 नगर ठेवून माझ्याकडे आले होते. पूर्व कल्पना मला नव्हती, त्यामुळे काल त्यांचा सत्कार करायचा आहे. आज माझी इच्छा आम्हाला यांच्या सर्वांवर सत्कार करायचा आहे. त्यामुळे आपण कृपया 10 मिनिटासाठी आपण बसावं. त्यानंतर मग घोषणा बाहेर गेल्यानंतर त्याचप्रमाणे आम्ही ऑफिशियली प्रोग्राम आयोजित केलेला आहे. काल ते सर्व 7 नगर ठेवून माझ्याकडे आले होते. पूर्व कल्पना मला नव्हती, त्यामुळे काल त्यांचा सत्कार करायचा आहे. आज माझी इच्छा आम्हाला यांच्या सर्वांवर सत्कार करायचा आहे. त्यामुळे आपण कृपया 10 मिनिटासाठी आपण बसावं. त्यानंतर मग घोषणा बाहेर गेल्यानंतर त्याचप्रमाणे आम्ही ऑफिशियली प्रोग्राम आयोजित केलेला आहे. काल ते सर्व 7 नगर ठेवून माझ्याकडे आले होते. पूर्व कल्पना मला नव्हती, त्यामुळे काल त्यांचा सत्कार करायचा आहे. आज माझी इच्छा आम्हाला यांच्या सर्वांवर सत्कार करायचा आहे. त्यामुळे आपण कृपया 10 मिनिटासाठी आपण बसावं. त्यानंतर मग